निवडक जाणकारांपर्यंत बंदिस्त असलेलं गाणं सर्वसामान्य जनतेच्या कानापर्यंत आणि अंतःकरणापर्यंत पोहोचलं. थोड्याच कालावधीत वाटवे म्हणजे अमर्याद गर्दी असं समीकरण ठरलं. मराठी भावविश्वाचे ते लाडके काव्य गायक बनले आणि तरुणाईचे हिरोज झाले. फांद्यावरी बांधिले ग मुलींनी डोळे, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. फांद्यावरी बांधिले ग मुलींनी डोळे, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. पंचमीचा सण आला डोळे. श्रावणाच्या शिरव्यांनी आनंदली धरारणी, श्रावणाच्या शिरव्यांनी आनंदली धरारणी. माझे पण प्राणनाथ घरी नाही आले, माझे पण प्राणनाथ घरी नाही आले. बांधवरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. जळ भरे पान पाणी संतोषली वनराणी, जळ भरे पान पाणी संतोषली वनराणी. खळा खळा वाहतात धुंद नदी नाले, खळा खळा वाहतात धुंद नदी नाले. लहानपणी वेदाभ्यासात मन रमलं नाही, पण त्या शिक्षणाचा भावगीत गायन समृद्ध करण्यात महत्वाचा वाटा आहे. ह्रस्वदीर्घ, सर्गविसर्ग, अनुस्वार, जोडाक्षर हे गद्यपद्य वाङ्मयात आवश्यक असलेले गुणविशेष त्यांनी आपल्या गायनातही अगदी अचूक व्यक्त केले. उत्तम वाणी, शुद्ध भाषा, स्पष्ट शब्दोच्चार आणि भावनाकुल स्वरांचा आविष्कार, निरनिराळ्या रसांचं सार्थ दर्शन घडवण्याची शक्ती, गोड आणि परिणामकारक आवाज आणि मोहक मुद्रा हे सर्व गुण वाटवे यांच्या गायनशैलीत सामावलेले होते. पुण्याच्या वेळेला त्यांच्या लक्षात आलं की जगण्यासाठी आपल्याला परमेश्वराने दिलेला गोड गळा याच्याशिवाय आपल्यापाशी काहीही नाही, मग त्याचा उपयोग करून घेऊया. म्हणून या माणसाने भावगीताचा एक पायवाट सुरू केली. तो एवढा मोठा महामार्ग तयार होईल हे त्यावेळेलाही त्यांना माहिती नव्हतं.
सांग का नात आपुले नाते मी भल्या पहाटे येते रानात सांग का नात आपुले नाते मी भल्या पहाटे येते पाण्यात निळ्या गाण्यात भावना हलते हळूहळू कमलिनी फुलते हळूहळू कमलिनी फुलते रानात सांग का नात आपुले नाते मी भल्या पहाटे येते आहाळ जगाचे भाळ आहाळ जगाचे भाळ मळवटी नटते उगवती सहासू फुटते हासू फुटते ज्या क्षणी विरही पक्षिणी सख्याला मिळते सख्याला मिळते मी भल्या पहाटे येते रानात सांग कानात आपुले नाते मी भल्या पहाटे येते हरभरा जिथे भरा साळू सळसळते हरभरा जिथे भरा साळू सळसळते वाऱ्यात शीळ भिर भिरते भिर भिरते भिर भिरते त्या तिथे तुला सांगते त्या तिथे तुला सांगते हरवनी देते बोलावून तुझसी घेते हा घेते घेते रानात सांग कानात आपुले नाते मी भल्या पहाटे येते पाण्यात निळ्या गाण्यात भावना हलते हळूहळू कमलिनी फुलते हळूहळू कमलिनी फुलते हळूहळू कमलिनी फुलते वाटवे यांची भावगीतं म्हणजे स्वर रचनेचा सोपेपणा या सोप्या शैलीतही डौल आहे शृंगार कारुण्य आहे हास्यरस आणि भक्तिरस देखील आहे देशभक्तीपर कविताही ते त्यात समर्थपणे पेलतात तर लहानपणी भोगलेल्या यातनांचा परिणाम म्हणजे त्यांच्या गायनाला मिळालेली कारुण्याची एक अकृत्रिम झिलई मान झालो पुरा पुरा मी देशाचा अपराधिकरा भारत माते से हे प्यारे स्वातंत्र्याचे उज्ज्वल तारे बंदिवान मी केले सारे बंदिवान मी केले सारे मज क्षमा करा हो क्षमा करा मज क्षमा करा हो क्षमा करा बेईमान झालो पुरा पुरा जरी हे पाषाणाचे हृदय जरी हे पाषाणाचे नाही पडते निर्दय साचे भयाण रात्री एकांतीचे आसवांच्या धारा ते ढाळी आसवांच्या धारा बेईमान झालो पुरा पुरा मी देशाचा अपराधिकरा मी देशाचा अपराधिकरा
त्यावेळी अशी गाणी जेव्हा वाटव्यांच्याकडनं आम्ही ऐकत होतो त्यावेळेला, तेव्हा कधी कधी मनात यायचं की ही स्त्रीभाव दर्शक भावगीतं वाटवे कशी म्हणतात, परंतु ते त्याही पद्धतीने म्हणत असत, त्यांना कधी संकोच वाटला नाही. तर त्यावेळेला गंधर्वसुद्धा स्त्रीच्या भूमिका जास्ती केलेल्या आहेत त्यांनी, वाटव्यांनी सुद्धा स्त्रीची गाणी जास्ती गायलेली आहेत. त्यावेळेला स्त्रीचं गाणं पुरुषाचं गाणं असा फरक केला जात नसे. जी चांगली गाणी असतील ती घेऊन करायची आणि ती म्हणायची, का हससी तू सांग फुला, सांग मला रे सांग मला, आ का हससी तू सांग फुला, इथले यौवन वैभव क्षण भर गंध रंग रस संग्रत पळभर पडतार निर्माल धरेवर जग इथले तुडवला तुझला काससी तू सांग फुला. म्हणजे वाटव्यांच्या आधी लोक होते नाही असं नाही गाणारे. भावगीतं गायले केशवराव भोळ्यांनी भावगीतं गायलेले, अब्दुल करीम खा, नंतर उपवनी गातो कुपेळा हिराबाई बडोदेकर, परंतु जनसामान्यामध्ये जे भावगीत गेलं रुजलं त्याला कारण मात्र निश्चितच वाटवे आहेत असं आपल्याला म्हणायला पाहिजे. भावनांचे भाष्य करते श्री गजानन वाटवे, सुगमच्या अभ्यासकांचा श्री गजानन वाटवे. आर्जवी स्वर वाटवे, स्वच्छ वाणी वाटवे. आर्जवी स्वर वाटवे, स्वच्छ वाणी वाटवे. रसिकरंजन साधणारी गोड गाणी वाटवे. करीत नाविन्यास मुजरा, करीत नाविन्यास मुजरा, जीव रमवित वाटवे. आणि आजही नवगायकांचा सूर घडवित वाटवे. युग निर्माण करणारे माणसं फक्त गजानन वाटवेसारखे असतात, तेव्हा युग करणारेच कलावंत मोठे होतात, त्यांचीच नावं टिकतात. गजाननराव वाटे या नावातच सगळं आहे. गगनयुगराव सायंतर आहे, अनिल कवींची कविता, त्याला मास्तरांची चाल आहे पहिली. गगनी उगवला सायंतारा, मंद सुशीतल वाहत वारा. गगनी उगवला सायंतारा, ही चाल मूळ चाल मास्तरांची होती. हर गली में है बगीचे, फूल फल सब रस रस रस, अशी मास्तरांची चाल होती. या मास्तरांच्या चालीवरनं ही चाल मला सुचली आणि मी ती म्हटली. गगनी उगवला सायंतारा, गगनी उगवला सुशीतल वाहत वारा, मंद सुशीतल वाहत वारा. गगनी उगवला सायंतारा, हाक तुझी मग स्पष्ट ऐकूये, हाक तुझी मग स्पष्ट ऐकूये. ये सखे ये बैस जवळिये, गगनी उगवला सायंतारा, गगनी उगवला सायंतारा. मंद सुशीतल वाहत वारा, मंद सुशी हो. माझं मला जे काही पाहिजे होतं ते मी मिळवू शकलो असं मला वाटतं. मला स्वतःला समाधान आहे मी जे काही मिळालं आतापर्यंत.
ह्याच्यामध्ये मी खूप समाधानी आहे. याच्यापेक्षा निराळं आणखी मला काय मिळवायचं होतं असं मला वाटत नाही. मला उत्तम गाणं गाता आलं पाहिजे म्हणून न कळणाऱ्या वयात घर सोडून निघालेला हा तरुण अवमान, उपासमार, भयानक आपत्तींशी चिवट झुंज देत, परिस्थितीशी एकाकी लढत, शरीरानं खचूनही मनाने खंबीर राहत, निर्धाराने असाध्य ते साध्य करत राहिला. आंतरिक तळमळीमधून, अविरत झुंजीमधून रसिकांनाच नव्हे तर संपूर्ण मराठी संगीताला लाभला विलोभनीय काव्यगायनाच्या कलेचा, पुन्हा पुन्हा ऐकावीशी वाटणाऱ्या गायनकलेचा, अनोखा आणि अविट कलाप्रकार सादर करणारा भावगंधर्व. नेत्र थकले थकले वाट पाहून पाहून, नेत्र थकले थकले वाट पाहून पाहून, हात थांबले थांबले दान देऊन देऊन, नेत्र थकले थकले वाट पाहून पाहून, पाय गळले गळले वाट चालून चालून, पाय गळले गळले वाट चालून चालून, मन थकले थकले विचार करून करून, विचार करून करून, नेत्र थकले थकले वाट पाहून पाहून, मूक जाहले जाहले बोल बोलून बोलून, मूक जाहले जाहले बोल बोलून बोलून, तीर गाठला गाठला नौका हाकून हाकून, नौका हाकून हाकून, नेत्र थकले थकले वाट पाहून पाहून, औक्ष सरल सरल जीण जगून जगून, औक्ष सरल सरल जीण जगून जगून, राम भेटला भेटला राम भेटला भेटला, गुण गाऊन गाऊन गुण गाऊन गाऊन, राम भेटला भेटला राम भेटला भेटला राम भेटला राम भेट